एका यात्रेचा प्रारंभ आज होतोय. तारीख आहे 11 सप्टेंबर. अनेक आठवणी या विषयाशी जोडल्या आहेत 11 सप्टेंबरच्या. एक, ज्याची जाणीव करून देण्याची, आठवण करून देण्याची गरज नाही. दुसरी, ज्याची गरज आहे असं मला वाटतं, ते म्हणजे स्वामी विवेकानंदांचं भाषण 11 सप्टेंबर 1893. योग आहे की हाच दिवस आपण साधू शकलोत, आणि त्यामुळे या संध्याकाळी शिष्टमंडळातले जवळजवळ सगळे मान्यवर इथे उपस्थित आहेत. अजूनही माननीय मुख्यमंत्र्यांच्या पत्नी सौ अमृताताई फडणवीस यांची प्रतीक्षा आहे, पण ब्रीफिंग सुरू करावं कारण ऑलरेडी 9 वाजलेत असं सुचवलं गेलं. म्हणून ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशन आणि पुन्हा एकदा पीपल्स रिपब्लिक कॉन्सुल जनरल ऑफ पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना या सगळ्यांच्या वतीने मी आपलं स्वागत करतो. थोडी एक पार्श्वभूमी, मुळात ही सगळी संकल्पना आली कशी, तर माननीय पंतप्रधानांच्या प्रयत्नांमुळे, अथक प्रयत्नांमुळे म्हणता येईल, जून 2015 नथुला हा खुला झाला, आणि त्यानंतर चीनची अशी इच्छा होती की कैलास मानसरोवराच्या, म्हणजे त्या यात्रेसाठी भारतातून अधिकाधिक चांगली चांगली लोकं यावीत, आणि फक्त नामांकितच राहावीत अशी त्यांची अपेक्षा नाही, त्याच्या पलीकडे सामान्य माणसांनीही तिथे जावं. त्या दृष्टीने दिल्लीतून एक शिष्टमंडळ ऑलरेडी कैलास मानसरोवराची यात्रा करून आलं, आणि मग दुसरी यात्रा ही मुंबईतून सुरू होते आहे. चीनच्या दूतावासातून ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशनला विचारणा झाली की यासाठी काही सहकार्य मिळू शकेल का, आणि सुधींद्र कुलकर्णी सरांनी, म्हणजे ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशन मुंबईचे जे अध्यक्ष आहेत, त्यांनी असं सुचवलं की फक्त कैलास मानसरोवर यात्रेच्या अधिक थोडं पलीकडे जात, जर आपल्याला ते पाणी कुंभमेळ्यामधल्या गोदावरी नदीपर्यंत आणता येऊ शकलं तर ते कदाचित अधिक चांगलं होऊ शकेल. आणि मग त्याच दृष्टीने जी एक छोटी बैठक झाली माननीय मुख्यमंत्री, ORFचे अध्यक्ष आणि शासनाचे काही प्रतिनिधी आणि चीनच्या राजदूतावासातले अधिकारी, तिथेही आयडिया मांडली गेली. सरकारने अत्यंत सकारात्मकपणे आणि उत्साहाने या आयडियाचा संकल्पना स्वीकारली, आणि त्यातून खरा म्हणजे हा दौरा अखंड आकाराला आलेला आहे. ह्या दौऱ्यासाठी जे मान्यवर आम्ही निवडले म्हणण्यापेक्षा खरं तर ते मुळात मान्यवर होते, त्यांनी होकार दिला त्यामुळे तिथे येऊ शकले. प्रत्येकाची तपशीलवार ओळख करून देतोच. सगळ्यात पहिल्यांदा राज्याचे गृहराज्यमंत्री प्राध्यापक शिंदे सर, ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशन मुंबईचे अध्यक्ष श्री सुधींद्र कुलकर्णी सर, ज्यांना खरं म्हणजे वेगळ्या स्वतंत्र ओळखीची गरज नाही पण औपचारिकता करणं भाग आहे, असे परम संगणक निर्माते, पद्मभूषण पुरस्कार विजेते डॉक्टर विजय भटकर सर. भारतामध्ये विशेषतः ग्रामविकासाच्या माध्यमातून चेहरा मोहरा बदलणं म्हणजे नेमकं काय असू शकतं हे ज्यांनी दाखवून दिलं, असे हिवरे बाजारचे, पुन्हा ज्यांची विशिष्ट ओळख करून देण्याची अधिक गरज नाही, असे माननीय पोपटराव पवार सर, त्यांच्याही सगळ्यात पलीकडे जे बसलेत ते श्रीयुत रमेश हरळकर सर, ज्यांनी मुंबई महापालिकेच्या हद्दीतल्या सफाई कर्मचाऱ्यांचं आरोग्य, त्यांच्या मुलांचं शिक्षण हे कुठेही खंडित होणार नाही यासाठी प्रचंड प्रयत्न केले, असे माझ्या डावीकडे अगदी बसल्यात त्या, पुन्हा एकदा त्यांची स्वतंत्र ओळख करून देण्याची खरंच गरज नाही, पण चॅम्पियन ऑफ चॅम्पियन्स हा किताब विजेत्या भारतातल्या नेमबाजांमध्ये, खरं तर जागतिक नेमबाजांमध्ये सर्वाधिक काळ अग्रस्थानी राहिलेल्या आणि 3 वेळा ऑलिम्पिकमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या अंजलीताई भागवत, त्यांच्या पलीकडे आहेत डॉक्टर आनंद बंग. आनंद बंगांची एक कदाचित माहिती नसलेली ओळख असू शकेल, ती म्हणजे मुख्यमंत्र्यांचे सध्याचे सार्वजनिक आरोग्यविषयक सल्लागार म्हणून डॉक्टर बंग काम पाहत आहेत, तर त्यामुळे ते आले आहेत. त्यानंतर जनरली अध्यात्म किंवा काही रंग किंवा धर्म असं म्हटलं की ट्रेकिंग हा प्रकार पटकन स्पर्शतोच आपल्या मनाला असं नाही, पण नर्मदा परिक्रमा जी भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत पवित्र मानली जाते, अशी नर्मदा परिक्रमा 2000, 2001 आणि 2002 अशी सलग 3 वर्ष 3 वेळा पूर्ण करणारे जगन्नाथ कुंटे स्वामी, ज्यांनी आता संन्यास घेतल्यानंतर त्यांचं धारण केलेलं नाव आहे स्वामी अवधूतानंद, आणि त्यांच्या पलीकडे चीनच्या राजदूतावासाचे कॉन्सुल जनरल
झेंग शिवान. मूळ संकल्पनेतला एक छोटासा भाग मी आपल्यासमोर उघड करू इच्छितो आणि त्यानंतर मग ORFचे अध्यक्ष श्री सुधींद्र कुलकर्णी सर त्यांचं मनोगत इथे व्यक्त करतील. आज रात्री 1:20 म्हणजे तांत्रिकदृष्ट्या तारीख उद्याची असेल 12 तारखेला रात्री 1:30 विमान प्रस्थान करेल. अखंड दौरा होऊन 16 तारखेला मध्यरात्री विमान पुन्हा परतेल, म्हणजे शिष्टमंडळ पुन्हा भारतात परतेल. पण 17 तारीख ही गणपतीचा दिवस आहे महाराष्ट्रातला, हे लक्षात घेऊन सुद्धा प्रयत्न असा आहे, ही सरकारची खरी म्हणजे भूमिका आहे, त्यांचा आग्रह आहे हा की कैलास सरोवरातनं आणलेलं पाणी हे शक्यतो 17 तारखेलाच कुंभ म्हणजे गोदावरी नदीच्या पात्रात अर्पण केलं जावं. याचं कारण 18 तारखेला शाही स्नान आहे, त्यामुळे देशभरातून जे श्रद्धाळू आणि भक्तजन इथे स्नानासाठी येतील त्या सगळ्यांना ते पुण्य मिळावं ही सरकारची भूमिका होती, सरकारचा आग्रह होता. आणि त्यामुळे 17 तारखेला येणाऱ्या सगळ्या अडचणींवर मात करण्यासाठी सरकारने सहकार्य केलेलं आहे. एवढी एक फक्त सुरुवात करून देतो आणि मी कुलकर्णी सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. थँक्यू. Sincerely thank the Honorable Chief Minister Shri Devendra Fadnavis for making this yatra happen. The Consul General and I went to call on him nearly 4 weeks back and we presented this idea to him. And he did not take even 1 minute to say that it's a grand idea and we must do it and the government of Maharashtra will cooperate fully. In fact, he went to the extent of saying that I would have liked to come myself. I'm missing an opportunity of coming to Kailash Mansarovar. But I have responsibilities here. But I'll make sure that my government will be represented by a ministerial colleague and we're very happy that he has indeed deputed Shri Shindeji to head our delegation. So we thank Shindeji. Your presence has meant that this unique yatra that we are undertaking, we are doing it on behalf of the entire population of Maharashtra and in some ways we are representing the people of India. Kailash Mansarovar, Simhast Kumbh, Pavitra Jal Sangam, in English we are calling it holy water diplomacy. I think that this is unique. Something like this has not happened before. My colleague Swaroop mentioned that this is the second time. It's not really the second time, it's the first time. But the first time it happened was through the Nathula Pass. We are taking a different route and for a very specific purpose. And we thank the government of China, the People's Republic of China, for their enthusiastic, spontaneous,
support and cooperation. And friends, I must place on record as we begin this holy journey, my deepest appreciation for His Excellency Mr. Cheng Shui-yuan. I can't tell you how he has been persistently pursuing this idea right from the day this idea was born, and crossing so many hurdles, we've come here, and I'm sure that the rest of the journey will be equally memorable and fruitful. Friends, India and China are not just neighbors, they are civilizational neighbors. For thousands of years, there have been exchanges between the people of India, people of China, and our yatra today is yet another small milestone in this millennia-old exchanges between India and China. It is going to add to the goodwill, sadbhavana, between India and China. Swarup mentioned our Prime Minister's effort and successful effort in getting the new route opened. But we must also add here that this became possible because of the support, the enthusiastic support of the Chinese President, His Excellency Mr. Xi Jinping. When our Prime Minister went to China in May this year, this matter was discussed, and within a month, the new route was opened. And I'm sure that there are many more such routes are going to be opened between India and China. Routes of different kinds of trade and investment, of economic cooperation, of education cooperation, scientific cooperation, and of course, spiritual exchanges of the kind that we are undertaking today. We are beginning this yatra, and I thank all my co-yatris, very eminent persons in their own rights, and I'm very happy to add here, for their names were not mentioned, that we are also joined by two Indian journalists, Ashish Ji, Ashish Dixit, and Arun Pednekar, and also we have two Chinese journalists, our very dear friends, Lakshmi from Xinhua and Sudama. So you can see, you know, how close we have become. And by the time we come back after 6-7 days, we'll be even closer. Thank you very much. May I request His Excellency to express himself now? His Excellency Ram Shindi and His Excellency Dr. Kulkarni, dear Swamiji, and many friends here, and correspondents from the different media. Good night. I'm a Chinese Consul General, but here I also very happy to become the member of the Yatra to Mansoliva. And here I feel, look at this I feel the water come to us. And the water, it's embodied friendship and there's many meanings inside the water. Also, like Dr. Kulkarni mentioned, it's the first time from Himalaya
from Mansoliva, the water, deliver the friendship of Chinese people, come to Nasik and join the Gompo Mela. I think it's a goodwill from China. And we hope this is a new step, new chapter for the relations. I believe that. And this year also, it's 50th anniversary for Tibet Autonomous Region. It's a birthday for the Tibet Autonomous Region. So the leader of the government and the people are waiting for you. And they are very happy to greet this very special Yatra team. So we believe that we have a good trip. And we meet you, the team member. I like you meet the people of Maharashtra. Different community, different fields, distinguished person. I'm very happy. Representative of Chinese Consulate General and the representative of Chinese government, also the leader of the Tibet Autonomous Region, welcome you warmly. Thank you very much. Thank you, sir. राज्याचे माननीय गृहराज्यमंत्री शिंदे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले अभिप्राय व्यक्त करावेत. आज होली वॉटर डिप्लोमेसीच्या माध्यमातून मानसरोवरचं पवित्र जल हे आणण्यासाठी चीनच्या आमंत्रणाला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी प्रतिसाद देऊन आणि ऑब्झर्वर रिसर्च फाउंडेशन मुंबई सुधींद्र कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व वेगवेगळ्या विभागातील आणि विषयातील नामांकित व्यक्ती आज हे पवित्र जल आणण्यासाठी चीनला रवाना होत आहे. आणि म्हणून हे पवित्र जल खऱ्या अर्थानं नाशिकमध्ये महाकुंभमेळा सुरू आहे. 18 तारखेला नाशिकमध्ये आणि 25 तारखेला त्र्यंबकेश्वरमध्ये हे शाही स्नान होणार आहे. त्याच्या अगोदर एक दिवस म्हणजे 17 तारखेला हे मानसरोवरमधलं पवित्र पाणी आपण त्या रामकुंडामध्ये आणि कुशवर्त कुंडामध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये हे पाणी हे जल पवित्र जल आपण टाकणार आहे. परंतु या मागचा हेतू माझ्या अगोदरच कॉन्सुलेट जनरल चीन आणि सुधीरजी कुलकर्णी यांनी सांगितलेला आहे की आपण चीन आणि भारत हे एकमेकाच्या शेजारील देश आहोत आणि या देशाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं दोन देशांमधला जो संवाद आहे आर्थिक असेल सामाजिक असेल शैक्षणिक असेल हा सुधारण्याचा दृष्टिकोन आहे. निश्चित स्वरूपामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी हे मानसरोवरचा जो रूट आहे जे रस्ते आहेत ते खुला करण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं पाऊल उचललं आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्नही सुरू झालेत. आणि म्हणून या चीन गव्हर्नमेंटने जे निमंत्रण दिलं त्या निमंत्रणाचा स्वीकार करून हे डेलिगेशन आज रात्री चीनला रवाना होणार आहे आणि 16 तारखेला परत येणार आहेत. परंतु हे फक्त जेल आणण्यासाठीच नव्हे तर याला प्रथा परंपरा आपली संस्कृती हे जोपासण्याचं धार्मिक संस्कृती जोपासण्याचं काम सुद्धा केलं जाणार आहे. निश्चित स्वरूपामध्ये आपल्या देशाला फार मोठी संस्कृतीचा इतिहास आहे. त्याच माध्यमातून हे डेलिगेशन आज मानसरोवरचं एक पवित्र जल आणण्यासाठी हे डेलिगेशन रवाना होत आहे. निश्चित स्वरूपामध्ये या पुढील कालखंडामध्ये या दोनों देशातले संबंध वृद्धिंगत होण्यासाठी याचा निश्चित स्वरूपामध्ये उपयोग होईल असा माझा विश्वास आहे. आणि म्हणून साठी या निमित्तानं मी
चीन गव्हर्नमेंटला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो आणि खास करून सुधींद्र कुलकर्णी यांनी आमच्या सर्वच डेलिगेशनमध्ये समाविष्ट असलेले सर्वच नामांकित व्यक्तींनी सुद्धा याच्यामध्ये सहभाग नोंदवला त्याबद्दल सुद्धा मी महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं त्यांचंही आभार आणि अभिनंदन करतो आणि खास करून ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशनचे सुद्धा मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. पत्रकारांसाठी आता प्रश्नोत्तर विचारायची असतील तर सत्र खुलं आहे, किंवा काही अनौपचारिक गप्पा जरी मारायच्या असतील तरी होऊ शकतील. धन्यवाद. तत्पूर्वी एक छोटासा प्रश्न मी मान्यवरांनाही विचारून घेतो, आपल्यापैकी कोणाला आपलं मत मांडायची इच्छा आहे का? या सर, पोपटराव पवार सरांना विनंती करतो की त्यांनी यावं. खरं म्हणजे मी एक पाण्यामध्ये काम करणारा एक कार्यकर्ता आहे. महाराष्ट्रामध्ये मोठा दुष्काळ पडलेला आहे, विशेष करून मराठवाडा खूप तारलेला आहे. मला असं वाटत कैलास मानसरोवराचं जे पाणी आहे ते ज्यावेळेस 17 तारखेला सिंहस्थात म्हणजे गोदावरीमध्ये प्रवाहित होईल, गोदावरी ही जायकवाडी धरणाचा मुख्य स्रोत आहे आणि जायकवाडीमध्ये पाणी खूप कमी आहे. मला असं वाटतं कैलास मानसरोवराचं हे पवित्र पाणी, कारण आपल्या संस्कृतीमध्ये दुष्काळाने त्यावरची मोठी उपाययोजना म्हणजे बहिरथाचं गंगा अवतरण, तर ज्या शिवाने गंगेला आपल्या जेटेमध्ये सामावून घेतलं आणि सगळ्या राज्याच्या अनेक पिढ्यांना शापमुक्त केलं, हा दुष्काळाचा या देशातला पहिला इतिहास आहे. म्हणून कैलास मान सरोवराची पुन्हा ती भगीरथाची गंगा दक्षिण गंगा म्हणून गोदावरीमध्ये उतरेल तर ती अशी प्रवाहित हो आणि पुढच्या त्यानंतरच्या 8 दिवसात एवढा पाऊस पडो की मराठवाड्याचा संपूर्ण दुष्काळ आणि जी तहान आहे ती निश्चित यातून भागेल अशी एक अपेक्षा मी या माध्यमातून व्यक्त करतो. आणि ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशनचे आदरणीय सुरेंद्र कुलकर्णी साहेबांनी एक चांगली संधी आणि त्याला एक पॉलिटिकल एक चांगला निर्णय आपण म्हणू, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी या कार्यक्रमाला होकार देऊन या वेगवेगळ्या फिल्म मधील आम्हा सर्व मंडळीला समाविष्ट करून एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला, त्याबद्दल राज्य सरकार, ऑब्झर्व्हर फाउंडेशन आणि कॉन्सुलेट जनरल चायना यांना मनापासून धन्यवाद देतो आणि धन्यवाद. आमच्यासाठी खूप गौरवाची गोष्ट आहे की पद्मभूषण डॉक्टर विजय भाटकर या यात्रेत सहयात्री म्हणून येत आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत मांडावे. माझे मनोगत मी इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये मांडेल. मला अत्यंत आनंद होत आहे की या माध्यमातून ही जी यात्रा आहे मानसरोवराची आणि कैलाश ज्या यात्रेला भारतीय संस्कृतीमध्ये अत्यंत महत्व दिलेलं आहे, जी मोक्षाची कल्पना मांडतं जीवनामध्ये, म्हणजे मानसरोवरला किंवा कैलाशी यात्रा व्हावी असं प्रत्येकाला असं वाटत असतं. अँड ॲज सुधींद्रजी सेड अँड वेन आय वॉज सो एलेटेड वेन ही कॉल्ड मी इन द नाईट की देर इज ए प्लॅन लाईक दिस अँड वुड यू लाईक टू वी लाईक यू टू कंपनी आय हॅड सम ॲप्रिशिएशन. I consider myself really singularly lucky for two different reasons. One is that I always felt studying the civilizations of the world, and he used the right word, two neighborhood civilizations.
this century belongs to India. 21st century is India's century, and the whole world recognizes that. Is Asia's century, I want to say. Is Asia's century. That's like earlier centuries belong to the US, earlier centuries belong to Europe. Now the whole thing has turned to the Asia's century. How can it be Asia's century if these two civilizations can come together? We may have some misunderstandings, but that misunderstanding is very short time in the historical, if you see the historical scales, it's very short time. So can we really, I'm very happy that we are looked at in a very different way. I mean, Consul General, really, this tremendous vision, good vision of our Prime Minister, the President of China, there is a good vision of that which is translated into actually having this, that action like this, that we can have this yatra created for the first time. And of course, the cause which has been put across, the holy cause, that putting these two waters together, this symbolizes many things. As you said, many gates can be opened through this process. So I am extremely elated about it, this pilgrimage of different dimensions. It can be pilgrimage as several things, trade, industry, scientific cooperation, many things can happen. But if you take this kind of stage, and the spiritual, what you say, the spiritual gate, is the I think the most important thing, gate we are opening. Because this includes everything, yes, if this is understood by it. So I am personally very happy. I also want that our pilgrimage places to be transformed into knowledge pilgrimage, scientific, spiritual, cultural pilgrimage places. And then everything will happen. Then other things will automatically fall. So this is really good. I had an occasion in 87 at the invitation of Chinese government to understand what China is doing in electronics and computers. And also, we had invited Chinese industries and scientists to India, what is happening in India's IT industry. And that was tremendous, and it was absolutely open. I must say that we had a lot of apprehensions to begin with, but it was totally open, both the sides. I think we would like this knowledge, this should become into knowledge pilgrimage of both the nations and reverse way. This symbolizes, as you said very nicely, that these holy waters symbolizing many dimensions into them. And so we're personally very happy and elated about this. So really, thank you so much for inviting all of us into this process. स्वच्छता हा माझा पिढीचा धंदा झाला. 70 वर्षे वडील मुंबईत राहिले, 65 वर्षे मी मुंबईत राहिलो, पण घर काय मिळालं नाही. झाडून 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 गेलो तरी पण घर झालं नाही. मी रिटायर झाल्यानंतर मुलांना मुंबईत सोडलं, कुठेही कसे राहत माझ्या पत्नीला घेऊन गावी गेलो. आता 1 महिन्यापूर्वी तिचं निधन झालं आणि कोकणातलं घर सुद्धा माझं मुद्दा वेगळा विषय याच्यासाठी बोलतो की ते गावी घर होत, तिथे तिची आठवण म्हणून एक जागा बांधली आणि तिथे एक नाम फलक असा मला लावायचा होता. मोठ्या प्रमाणात तिथे एक स्वर्गवासी लिहिलं जात, स्वर्गवासी कैलासवासी. मग मी त्या आंबेडकरी मुवमेंटची बुद्ध धर्माशी एक बांधिलकी आहे तेव्हा बुद्धवासी दिवंगत कालकथी असे नवीन नवीन शब्द आले. काही न लिहिताना मी ती पाटी त्या बाईला बनवायला दिली. परळच्या ते म्हणाले, हो तुम्ही कुठल्या जातीची पाटी झाली, तुझ्या पैशाची संबंध जातीचा काय विषय आला, आणि तुम्ही इथे काहीच कसं नाही लिहिलं. स्वर्गवाशी पण नाही, बुद्धवाशी पण नाही, म्हटलं जीवनपणी इथे कुठं घर नाही मिळालं, तर हिला तर कुठल्या कॉलनीत देणार आहे. नाही मग त्या दिवशी मला जेव्हा ते बोलून घरी येताना वाटेल कोण आला सरांचा, कुलकर्णी सरांचा, रमेशजी असा एक पूर्ण वेगळा कार्यक्रम आहे, तुम्ही येणार म्हटलं सर मी गावीत जातो, त्या पाट्यात न्यायचा विचार होता. आणि सर म्हटलं काय चक्र होतं काय मला माहिती नाही. मी म्हटलं सर मी येतो तुमच्या या सगळ्या कार्यक्रम.
पुन्हा दुसऱ्या दिवशी त्या बाईकने गेलो की थोडं थांबा कैलासात जाऊन येतो का तिथे लोक राहायला मागतात जशी नव्या मुंबईत मला घर पाहिजे किंवा इकडे घर कैलासातच मेल्यानंतर जायला लोक का मागतात मला वाटतं स्वच्छतेचा अप्रतिम निसर्गाचा नमुना असावा आणि मी घाणीशे आयुष्य केलेलं असल्यामुळे निसर्गानं स्वच्छ ठेवलेल्या जागा माणसे किती घाण करतात हे आयुष्यभर अनुभव आहे आणि मी सरांना 2 मिनिटात म्हटलं की सर मी त्या स्वर्गाच्या जवळ जी काही कॉलनी असेल कैलास ते यायला मी तयार आहे घरात जेव्हा मी सांगितलं तेव्हा माझी बहू बडी बाबी माणसं म्हणाली कैलासात गेल्यानंतर परत मला माहिती नाही तेवढ्यात मी गेलं श्वास तिथे श्वास खुंटतो मग मी हॉस्पिटल मध्ये गेलो ती एक वेगळी टेस्ट आहे ती त्या मंडळीने मला सांगितले फोनवर ते करून घेतली ते म्हणाले नाही तुम्ही जाऊ शकता काय परत येऊ पण शकता आणि ते करून केल्यानंतर ही एक वेगळी संधी मला कुलकर्णी साहेबांच्याकडून मिळाली मला वाटतं झाडूच्या पर्वावर एक काहीतरी आमचं लिखाण चाललेलं एक पुस्तक येतं त्याच्यामध्ये एक वेगळा रत्न त्याच्यात जोडण्याची संधी माझ्यासाठी आहे आणि आजच्या चर्चेत मला जी मगाजपासून माणसं भेटली आणि जी चर्चा आहे या सगळ्यांनी या स्वच्छ त्याच्यामध्ये जे सुरुवातीची हे दिलं आहे मला वाटतं स्वर्गातून मी निश्चित परत येईल आणि या भूमिवरतीची काय माणसाने केलेली घाण जास्तीत जास्त ह्याचाही स्वर्ग कसा करता येईल एक मोठी संधी आहे मला धन्यवाद मी थोडं वेगळं बोललो असेल आपण ऐकल्याबद्दल आभार अंजली ताईंना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त कराव्यात माझ्या दोन्ही घरी म्हणजे माहेरी आणि सासरी अगदी धार्मिक वातावरण आहे म्हणजे आम्ही सुपरस्टिशियस नाही पण रिलिजियस नक्कीच आहोत देवावर विश्वास आहे आणि तो देव हा माझ्या आई वडिलांनी मला दाखवला आपल्या कामानुरूप जेव्हा तू तुझ्या कामावर श्रद्धा ठेवशील म्हणजेच ती तुझ्या परमेश्वराची एक प्रेयर तू करशील असं आहे आणि म्हणून माझी जी खेळाची साधना होती ती मी मनोभावे केली आणि त्यामुळे जे काही पुण्य माझ्यासमोर माझ्याकडे जमा झालं म्हणूनच हा योग जुळून आला असं मला वाटतं मी मला खूप भाग्यवान समजते की ह्या प्रोजेक्टसाठी माझी निवड झाली या यात्रेसाठी माझी निवड झाली दोन देशात नेहमीच टेक्निकल किंवा राजकीय अशी वैचारिक देवाणघेवाण होते पण ह्यावेळी ह्याला संस्कृतीची जोड आहे त्यामुळे मला वाटतं हे मिशन जास्त प्रभावी म्हणून ठरत आहे आणि ते त्यामुळे सामान्य लोकांपर्यंत पोहोचू शकेल आणि आपले संबंध किंवा सगळ्या जसा वाटा आपल्यासाठी खुल्या होणार आहे तसं मला नक्की विश्वास आहे एक खेळाडू म्हणून मी खूपच एक्साइटेड आहे कारण आपल्याला माहिती आहे चायनाचं प्रभुत्व खेळावर केवढं आहे प्रत्येक इव्हेंटमध्ये ऑलिम्पिकमध्ये एशियन कॉन्टिनेंटच्या कॉम्पिटिशन्समध्ये चायना नेहमी अग्रस्थानी असतं भारताची प्रोफेशनल स्पोर्टकडे सुरुवात आत्ता सुरू झाली आहे पण ह्या वाटेवर आपल्याला जर अशा प्रभावी देशाची मदत झाली त्यांच्या विचारांची देवाणघेवाण झाली तर नक्कीच आपल्या स्पोर्ट क्षेत्राला ह्याचा उपयोग होईल आणि हे मीच आय एम लुकिंग फॉरवर्ड टू इट आणि ह्याच्यासाठी मी ॲज अ खेळाडू म्हणून सुद्धा खूप एक्साइटेड आहे आणि चायनीज गव्हर्नमेंट आणि इंडियन गव्हर्नमेंट महाराष्ट्र गव्हर्नमेंटची मी आभारी आहे की ह्या देशासाठी काहीतरी थोडंसं कार्य करायला ह्याच्यातनं मला संधी मिळते आणि मी स्वतःला म्हणूनच भाग्यवान समजते थँक्यू डॉक्टर आनंद बंग यांना विनंती करतो की त्यांनी भावना व्यक्त कराव्यात पोपटराव आणि डॉक्टर भटकरांनी फार छान याची पार्श्वभूमी सांगितली त्याच्यामुळे त्याला फार काही जोडण्यासारखं नाही भारतीय म्हणून मनामध्ये कधी थोडी संशयाची कधी थोडी कॉम्पिटिशनची भावना ही चीनसोबत नेहमीच राहिलेली आहे पण या निमित्ताने चीन सरकारने हे जे अतिशय चांगलं पाऊल घेतलं आणि त्याला महाराष्ट्राने आणि भारताने तेवढाच जो चांगला प्रतिसाद दिला आणि त्यासाठी महाराष्ट्राच्या वतीने या डेलिगेशनचा भाग म्हणून जाण्याची संधी मिळत आहे यासाठी खरंच मी स्वतःला अतिशय भाग्यवान समजतो भारतीय म्हणून अर्थातच कैलास आणि मानसरोवर याविषयी माझी स्वतःची अतिशय श्रद्धा आहे आणि फक्त भारतीय संस्कृतीच नाही
ते हिमालय आणि त्याचं उत्तुंग दर्शन, तर याची मला अगदी लहानपणापासून तळमळ होती. त्याच्यामुळे पुन्हा त्यासाठी मला खरंच स्वतः अतिशय भाग्यवान असं वाटतं. महाराष्ट्राच्या या सगळ्या डेलिगेशनचा भाग मी आहे, तर असं वाटतं की घोषणा अनेकदा होतात चांदा ते बांद्यापर्यंत महाराष्ट्र एक, पण असं जेव्हा डेलिगेशन जातं तेव्हा भिवंडी ते जालावंडी महाराष्ट्र एक असं चांगलं पुन्हा दर्शन बघायला मिळतं. त्याच्यामुळे महाराष्ट्रासाठी सुद्धा आणि या अतिशय चांगला उपक्रम जो चीन सरकार, महाराष्ट्र सरकार आणि ORF यांनी घेतला, त्यांना मनपूर्वक धन्यवाद. आणि मी समोर बघतो याच्याकडे. स्वामीजींनी खरं सुचवलं होतं की खोकल्याची चळ सारखी लागली आहे त्यांना, त्यामुळे ते मनोगत व्यक्त करणार नाहीत, तर फक्त जरा तेवढं त्यांना सांभाळून घ्यावं, त्यांचं वय लक्षात घेता अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि आता ज्यांना प्रश्न विचारायचे असतील त्यांनी प्रश्न विचारण्यास हरकत नाही. अधिक प्रश्न नसतील तर पत्रकार परिषद अधिकृतरित्या संपली असं जाहीर करतो मान्यवरांच्या परवानगीने. मान्यवरांना एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी काही क्षण इथे थांबावं, उर्वरित उपस्थित आपण मोकळ्यात, म्हणजे जर आपल्याला निघायचं असेल तर आपण निघू शकता. मान्यवरांना फक्त एक 2 मिनिटं थांबावं अशी मी विनंती करतो. थँक्यू. Thank you.